माहिती आता मिळाली आहे की 3 महिन्यापूर्वीच ते ढोरजळगाव इथे आलेले होते. फक्त 1-7 दिवसापूर्वी 1 दिवस पुण्याला जाऊन आले आणि नंतर आजारी होते म्हणून मग ते हॉस्पिटललाच ॲडमिट होते. 5 दिवसापासून सिंधू हॉस्पिटलला असं थोडीशी माहिती कळाली आहे. आमची आता आरोग्य विभागाची टीम डिटेल्स घेतली आहे आणि मोबाईल लोकेशन्स वगैरे पण सगळी माहिती घेऊन जे क्लोज कॉन्टॅक्ट्स आहेत आपण त्यांना आज तात्काळ आपण कोविड केअर सेंटरमध्ये दाखल करणार आहोत आणि त्यांचे पण सॅम्पल घेणार आहोत. आणि ढोरजळगाव हे गाव आपण आता 7 जूनपर्यंत सील केलं आहे. आपण आता त्यांचा पूर्व सर्वे घेणार आणि पुढील आवश्यकतेनुसार आपण सर्वे करणार आहोत. वय वर्ष 30 आहे त्यामुळे घाबरण्यासारखं काही कारण नाही. रिकव्हरी लवकर होऊ शकते. घर पण घर एकदम शेतात आहे, गावात नाही, लांब आहे. शेत पण शहराचं पण नगरपालिका हद्दीचं पण आपण टीम करून एक सर्वे पूर्ण करणार आहोत. 50 वर्षावरील व्यक्ती, त्याच्यानंतर हायपरटेन्शन, डायबिटीज, इतर काही गंभीर आजार, दीर्घ आजार, आपण त्याच्यानंतर बाहेरून रिस्क एरियातून आलेली हिस्ट्री, आपण हे सगळं आता सर्वे करून घेणार आहोत. ग्रामीण भागातल्या तर समित्या ॲक्टिवेट आहेतच, त्यांचं काम चांगलं चालू आहे, पण आपण शहरासाठी थोडीशी अधिक काळजी घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि मी आजच कलेक्टर ऑफिसला पण मागणी करत आहे, पल्स ऑक्सिमीटर किमान आपल्याला 6, एका पीएससीला 1, म्हणजे आपण जे क्वारंटाईन करून ठेवलेली लोक आहेत त्यांचं आपण अबव 50 ऑक्सिजन लेवल पण चेक करू शकू. आणि थर्मल स्कॅनर डेली त्यांचं टेम्परेचर पण चेक करणार अबव 50 लोकांचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे हाय रिस्क एज ग्रुप आहे त्याला आपण चांगलं मॉनिटर करू शकतो. आणि आपण आजच धडगे पाटलांच्या स्कूलमध्ये जे कोविड केअर सेंटर आहे ना त्याची मी काल पाहणी केली, त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. आपण ते आजपासून सुरू करत आहोत आणि 3 महिने झाले ते इथं होते. मग नक्की आपण कंटॅमिनेशन कसं झालं आपण ते चेक करणार. तेच आपण काय करत असतो, पहिलं पेशंट आढळलं का, सर पॉझिटिव्ह आला का, आपण पहिलं ते कुठे कुठे 15 दिवसात ते मुवमेंट कुठे झाली आपण ते सर्च करतो आणि त्यानुसार मग क्लोज कॉन्टॅक्ट म्हणजे फॅमिली, मग आपण पहिलं फॅमिलीचं आपण अंडर क्वारंटाईन ठेवून त्यांचं स्वॅब टेस्टिंग करतो आणि नंतर मग सेकंडरी कॉन्टॅक्ट्स असं रिस्क लेवल कमी कमी होत जातील.